केंद्रीय मंत्री नारायण राणेंचा शब्द पक्का असतो। आता आरोग्याच्या बाबतीत टेन्शन घेऊ नका, नारायण राणे ही कमतरता भरून काढतील, अशी प्रतिक्रिया माजी नगराध्यक्ष संजू परब यांनी दिली आहे। नारायण राणेंनी आरोग्य यंत्रणेच्या प्रश्नाबाबत दिलेल्या उत्तरावर संजू परब यांनी कोकण सात लाईव्हला प्रतिक्रिया दिली, त्यावेळी ते बोलत होते। ज्यावरती राणे साहेबांनी सांगितलं, जर काही कमी असेल तर निश्चितपणे ते पूर्ण केले जाईल, यात कोणतीही शंका नाही। राणे साहेबांचा शब्द असतो तो पूर्ण पक्का असतो, त्याच्यामुळे काही टेन्शन घ्यायची गरज नाही। जर कमी असेल तर आम्ही त्यांना सांगू आणि त्यांच्याकडनं आम्ही ते पूर्ण करून घेऊ। सर्वांनाच गरज आहे, जनतेचा प्रश्न आहे, त्याच्यानं सर्व पक्षांनी एकत्र होणे काम करायलाच पाहिजे। आणि जर काही उणिवा मोठ्या साहेबांपर्यंत गेलेल्या नव्हत्या, त्या माध्यमातून गेलेल्या आहेत, त्याच्यामुळे निश्चित राणे साहेबांच्या माध्यमातून हा प्रश्न सोडवला जाईल। ज्यावरती राणे साहेबांनी सांगितलं, जर काही कमी असेल तर निश्चितपणे ते पूर्ण केले जाईल, यात कोणतीही शंका नाही। राणे साहेबांचा शब्द असतो तो पूर्ण पक्का असतो, त्याच्यामुळे काही टेन्शन घ्यायची गरज नाही। जर कमी असेल तर आम्ही त्यांना सांगू आणि त्यांच्याकडनं आम्ही ते पूर्ण करून घेऊ। सर्वांनाच गरज आहे, जनतेचा प्रश्न आहे, त्याच्यानं सर्व पक्षांनी एकत्र होणे काम करायलाच पाहिजे। आणि जर काही उणिवा मोठ्या साहेबांपर्यंत गेलेल्या नव्हत्या, त्या माध्यमातून गेलेल्या आहेत, त्याच्यामुळे निश्चित राणे साहेबांच्या माध्यमातून हा प्रश्न सोडवला जाईल। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्हचं YouTube चॅनल।